जिंतूर येथील पत्रकार मोहम्मद एजाज यांना झालेल्या मारहाण प्रकरणात पोलीस प्रशासनाने पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंद करावा अशी मागणी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सोमवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. जिंतूरच्या पत्रकार मारहाण प्रकरणी पत्रकार संरक्षण कायदा लागू करावा पत्रकार संघाची पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. जिंतूर येथील पत्रकार मोहम्मद एजाज यांना झालेल्या मारहाण प्रकरणात पोलीस प्रशासनानं पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंदावा अशी मागणी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सोमवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी पत्रकार अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. जिंतूर येथील पत्रकार मोहम्मद एजाज यांना इनामी जमिनीच्या बातम्या प्रकाशित करण्याच्या कारणावरून तहसील कार्यालयात मारहाण करण्यात आली होती. या घटनेत ते गंभीर जखमी झालेत. जिंतूरच्या मराठी पत्रकार संघाच्या वतीने यापूर्वी तहसीलदार यांना निवेदन देऊन या घटनेचा निषेध करण्यात आला होता. तसेच या प्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु या प्रकरणात अजूनही अशा प्रकारचा गुन्हा दाखल न झाल्याने पत्रकारांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. जिंतूरच्या तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात सदर घटनेत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार आरोपींवर कार्यवाही करण्याची मागणी तसेच आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गजानन चौधरी, मार्गदर्शक एम ए माजिद, दीपक राजूरकर, बाबरुद्दीन सिद्दकी, अकबर सिद्दकी, रियाज चाऊस, अबेद देशमुख, तुकाराम सरदे, सय्यद अकील, सय्यद रियाज आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदर घटनेत पोलीस प्रशासनानं आमच्या मागणीची योग्य दखल न घेतल्यास आम्ही लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यावर ठाम असल्याचं पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गजानन चौधरी यांनी सांगितलं. जिंतूर येथील तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. नमस्कार. आमच्या जिंतूर येथील आमचे सहकारी पत्रकार मोहम्मद एजाज यांच्यावर काही दिवसापूर्वी जिंतूरच्या तहसील कार्यालयामध्ये प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये त्यांच्या ते स्वतः फ्रॅक्चर झालेले आहेत, जखमी झाले आणि त्यांच्यावर जिंतूर आणि परभणीच्या रुग्णालयामध्ये उपचार झाले. हा हल्ला म्हणजे एक लोकशाहीमध्ये हुकुमशाही पद्धतीने झालेला हल्ला आहे. ही एक प्रकारची दंडुकेशाही आहे आणि अशा प्रकारचे हल्ले हे पत्रकारांवर वाढलेले आहेत. कारण प्रशासन म्हणावं तसं याला साथ देत नाही आणि त्यामुळं अशा हल्ल्यामध्ये अशा घटनेमध्ये प्रशासनानं गंभीर दखल घ्यायला पाहिजे. महाराष्ट्र शासनानं 2017 साली पत्रकार संरक्षण कायदा लागू केला. हा पत्रकार संरक्षण कायदा लागू केला परंतु महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्यानंतर या घटनेमध्ये पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंद होणं आम्हाला अपेक्षित आहे. परंतु अशा प्रकारचं गुन्हा नोंद होणं हे पाहायला मिळत नाही. त्यामुळंच अशा माफियांचं डेअरिंग वाढलेलं आहे आणि याला आळा घालण्यासाठी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा नोंद होणं आवश्यक आहे. आज हे सर्व आरोपी मोकाट फिरत आहेत. यांना तात्काळ पोलीस प्रशासनानं ताब्यात घेऊन यांना गजाआड करणं देखील आवश्यक आहे. आणि या आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन गजाआड करणं व पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करणं या दोन मागण्यांसाठी आम्ही सर्वजण तालुका पत्रकार संघाचे प्रतिनिधी म्हणून आज पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलेलो आहोत. त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी गजानन काळे, न्यूज टुडे 24, जिंतूर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.